बाबुलबुवा चुडेल. आकांक्षाने समोर त्या मुलीला पाहताच तिच्या पायाखालची जमीनच सरकली. आकांक्षाचा त्या मुलीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलला होता. तिच्या समोर एक मुलगी नाही तर मुलीच्या वेशातील एक चेटकीण उभी होती. एकदा तर तिला वाटलं अख्खं गाव गोळा करून त्यानं तिच्याबद्दल सगळं काही सांगून टाकावं, पण तिच्यावर कोण विश्वास ठेवणार होता? आता जे काही करायचं होतं ते फार सांभाळून करावं लागणार होतं. ताई, ही बघा, मी तुमच्यासाठी खीर करून आणली आहे. आकांक्षाने ते खिरीचं भांडं घेतलं आणि घरातून कालची लाडवाची रिकामी झालेली प्लेट त्या मुलीच्या हातात दिली. ती मुलगी तिच्या घरी निघून गेली. काही वेळातच आकांक्षा अजित सोबत तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये जायला निघाली. संपूर्ण रस्ता ती त्या चेटकिणीचाच विचार करत होती. ती मुलगी चेटकीण होती तर मग ती बरीच वर्ष तिथेच राहत असणार. मग तिचं वाढलेलं वय याचा कोणत्याच गावकऱ्यांना साधा अंदाजही येऊ नये. सगळं काही गोंधळात टाकणारं होतं. पण आधी अजितकडे लक्ष द्यायला हवं होतं. गाडी काही वेळातच हॉस्पिटल जवळ आली. आकांक्षाला तर आता वेगळीच भीती सतावत होती. त्या चेटकिणीच्या चावण्यामुळे अजितला कसलं इन्फेक्शन तर होणार नाही ना? डॉक्टर अजितला तपासत होते. ते वयस्कर आणि बरेच अनुभवी वाटत होते. त्यांनी अजितची जखम नीट साफ करून त्यावर ड्रेसिंग केलं. काय झालं होतं यांना? डॉक्टरांनी विचारलं. यांना कुत्रा चावला होता रात्री. आकांक्षा जरा अडखळतच डॉक्टरांपासून डोळे चोरत म्हणाली. डॉक्टरांनी एकदा आकांक्षाकडे पाहिलं आणि त्यांनी अजितला एक इंजेक्शन दिलं. अजित बेडवर असताना डॉक्टर आकांक्षाला एका कोपऱ्यात घेऊन म्हणाले, ही जखम कुत्र्याच्या चावण्याची नाही. बरोबर बोलत आहे ना मी? आकांक्षाला यावर काय बोलावं काहीच कळत नव्हतं. आकांक्षाला असं गोंधळलेलं पाहून डॉक्टरच म्हणाला, तुम्हाला माहीत नाही की तुम्हाला सांगायचं नाही हे मला ठाऊक नाही, पण हा चुडेलचा वार होता. हे ऐकून आकांक्षा डॉक्टरकडे पाहतच राहिली. घाबरू नका, मी असे अनेक पेशंट या आधीही हाताळले आहेत. तुम्हाला यांना आज रात्री इथे बाजूच्याच दवाखान्यात थांबावं लागणार. यावर डॉक्टर इलाज कामी नाही पडणार. म्हणजे जखम पाहता हा हल्ला कदाचित काल रात्रीच झाला असावा, पण बरं झालं तुम्ही यांना लगेच इथे आणलं. ते यावर काही जंगली औषधीच कामी पडते. आता जरी काही जाणवत नसलं तरी तिचं विष हे 24 तासांत यांच्या संपूर्ण शरीरात भिनलं जाईल आणि पुढे काय होईल हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. मग त्या औषधी तुमच्याजवळ आहेत का? हो, या हॉस्पिटलच्या बाजूलाच माझा एक जुना दवाखाना आहे. तिथे मी तुमच्या नवऱ्यावर नक्कीच इलाज करीन. खरं तर त्या गावातील एक वृद्ध महिला मला ही औषधी पुरवते. मी मात्र एक निमित्त मात्र आहे. हे एकदाच आकांक्षाला त्यांच्या गावातील ती वृद्ध महिला आठवली, जिला आकांक्षा चेटकीण समजत होती. खरं तर ती त्या गावासाठी एक वरदान होती. आता तिचीच मदत घेऊन या प्रकरणाचा एकदा सोक्षमोक्ष लावावा लागणार होता. आकांक्षाने अजितचा निरोप घेतला आणि ती रिक्षा पकडून त्या गावाकडे निघाली. गावात पोहोचायच्या काही अंतराआधीच रिक्षा चालकाने त्याची रिक्षा थांबवली. त्या गावाबद्दल इतर गावाच्या लोकांमध्येही किती भीती होती हे यातून स्पष्ट दिसत होतं आणि ते योग्यही होतं. पण ही वेळ या गोष्टींचा विचार करण्याची मुळीच नव्हती. आकांक्षाच्या मनात अनेक प्रश्न होते. आकांक्षा त्या जुन्या पिंपळाच्या झाडाखाली गेली. तिथे बसलेल्या गावच्या बायकांकडून सर्वात आधी तिने त्या शेजारील मुलीबद्दल जास्तीत जास्त माहिती गोळा करायची ठरवली. तेव्हा तिला समजलेली माहिती ही फारच संशयास्पद आणि भयानक होती. त्या बायकांच्या म्हणण्याप्रमाणे त्या घरातही आधी एक म्हातारी राहत होती, पण ती काही घरातून जास्त बाहेरच पडत नसे. त्यातच तेव्हा चेटकिणीचा रक्तरंजित खेळ सुरू होता आणि तेव्हा अचानक त्या घरात ही मुलगी राहायला आली. ती या गावात कधी आली, कशी आली, कोणालाच कळलं नाही. तिने सांगितलं की तिची आई चेटकिणीला घाबरून अचानक हे गाव सोडून गेली. पण गावाबाहेर ती मुलीच्या घरी जाताच तिचा मृत्यू झाला. तो चेटकिणीचा श्राप होता. तो श्राप मुलीला लागू नये म्हणून तिने मरताना तिच्या मुलीला इथे राहायला पाठवलं. इथे येताच काहीच वर्षात तिचं याच गावातील एका मुलाशी लग्न झालं. पण तिचं दुर्दैव, तो मुलगा लग्नाच्या दुसऱ्याच रात्री मरण पावला.
चेटकिणीने घरात शिरून त्याचा नरडा धरला होता. त्याचं प्रेत जेव्हा बाहेर आणलं तेव्हा त्याच्या शरीरात रक्ताचा एक थेंब उरला नव्हता. आकांक्षाला आता कळून चुकलं होतं की ही सगळी गोष्ट ही तिची रचलेली कहाणी होती. आधीची ती म्हातारी आणि आताची ही मुलगी ही एकच होती. तिने फक्त तिचं रूप बदललं होतं आणि गावकऱ्यांच्या डोळ्यात एक खोटी गोष्ट रचून तिने धूळ फेकली होती. ही चुडेल इतकी भयानक होती की तिने स्वतःच्या नवऱ्याचाही घात केला. इतकंच काय तर स्वतःच्या बाळालाही तिने सोडलं नाही. हे सगळं फारच भयंकर होतं. तिला असंही कळलं जेव्हा जेव्हा गावकऱ्यांनी रात्रीचा जागवून गावात पहारा दिला होता तेव्हा तेव्हा तिने त्यांच्या नकळत घरात एकट्या असलेल्या बायका मुलांचा बळी घेतला होता. त्यामुळे यावर गावकऱ्यांनी आता एकच उपाय ठरवला होता. अंधार पडल्यावर स्वतःला आपापल्या घरात बंदिस्त करून घ्यायचा. आकांक्षा विचारात पडली तेव्हाच आकांक्षाला तिथल्या पायवाटेने एक वयस्कर बाई जंगलाच्या दिशेने जाताना दिसली. ही कदाचित तीच असावी. आकांक्षा धावतच तिच्या पाठी गेली. आका, आकांक्षाने जोरात हाक मारली. हाक मारताच त्या बाईने पाठी वळून पाहिलं. त्यानं या चुडेलबद्दल सांगावं की नाही हा प्रश्न आकांक्षाच्या मनात होता. तुम्ही आकाच ना? हो, आकांक्षा त्यांच्या डोळ्यात पाहत होती. आका, मला तुमची मदत हवी आहे. मला माहित आहे चेटकिणी कोण आहे ती. मला फक्त चेटकिणीला मारायचा उपाय हवा आहे. चुडेल बागुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.